Hello friends, I am Professor Abhijit Gaikwad. We are going to study our topic which is nothing but food and starch industry. Previously we are studying the topics regarding the food industry, how the food deterioration, food processing and different methods of food preservation we can study previously. So today's lecture we are going to study our next topic which is nothing but starch industry. So we can study one by one starch industry, how the production of starch could be obtained, how the process of making starch, how the different uh, raw materials used for making a starch, then the uses of starch in our day-to-day life, how the production and manufacturing of starch could be occur, and how the end product of starch industry can be used as a raw material in different industries. So we can study that all the topic one by one. So let's start our lecture from starch industry. So today we are going to study starch. Starch is obtained from different sources, from plant, from vegetables, from different woods. We can get a starch which is useful in different industry. So we can study the all the topics one by one. So next, नॉन फूड ऍप्लिकेशन ऑफ स्टार्च मीन्स स्टार्च आपण कुठे आणि कशा प्रकारे यूज करू शकतो, कुठे यूज केलं जातं ते आपण बघणार आहोत. त्यामध्ये फर्स्ट वन इज ॲडेझिव्ह, देन एक्सप्लोजिव्ह इंडस्ट्री, देन पेपर इंडस्ट्री, then construction industry, then it is used in metal industry, also largely used in textile industry. Then next use is cosmetic and pharma industry, and then mining industry. Means this all in this all industries or all the sections, the starch can be used as a intermediate or a material for a production of different products. So we can study all the one by one. या सर्व इंडस्ट्री मध्ये काय केलं जातं, स्टार्चचा यूज केला जातो. मग एक्झाम मध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की नॉन फूड ऍप्लिकेशन ऑफ स्टार्च, मग तुम्हाला तिथे सांगता आलं पाहिजे की आपण स्टार्च कुठे यूज करतो, कशा प्रकारे यूज करतो. देन नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ फूड स्टार्च. मग कॅरेक्टरिस्टिक्स त्याच्या ज्या त्या बघू आपण. त्यामध्ये स्पेसिफिक विस्कोसिटी ही काय त्याची जास्त असते, त्यामुळे ते यूज केलं जातं. देन ऑइल रिटेन्शन हाय ऑर लो, त्याच्या रिटेन्शन फॅक्टरनुसार ते काय केलं जातं, यूज केलं जातं. देन फ्लो प्रॉपर्टीज, देन क्रिस्टॅलिटी, देन इमल्शन स्टॅबिलायझिंग कॅपॅसिटी. देन नेक्स्ट वन इज सस्पेन्शन कॅरेक्टरिस्टिक, adhesiveness, color, long shelf life. Means these are the characteristics of food starch. Means तुम्हाला एक्झाम मध्ये यावरती पण क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की सम एक्सप्लेन सम कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ फूड स्टार्च. मग त्यावेळेस तुम्हाला ते पॉईंट माहिती पाहिजे, त्यानुसार तुम्हाला ते सांगता आलं पाहिजे. या सर्व काय फूड स्टार्चच्या कॅरेक्टरिस्टिक्स आहे. मग त्यानुसारच काय केलं जातं, ते यूज केले जातात. त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स नुसार त्यांचं काय केलं जातं, सेपरेशन केलं जातं आणि त्याचे कॅटेगरायझेशन केलं जातं आणि त्याचे टाईप केले जातात. देन आधी सांगितल्याप्रमाणे की जे स्टार्च जे आहे किंवा जे प्रोडक्शन जे स्टार्च झालेलं असतं त्याचं काय एका इंडस्ट्रीचं रॉ एंड प्रोडक्ट हे दुसऱ्या इंडस्ट्रीमध्ये काय केलं जातं, रॉ मटेरियल म्हणून यूज केलं जातं. सपोज जर स्टार्च इंडस्ट्रीचं जर एंड प्रोडक्ट जे आहे ते जर स्टार्च असेल तर ते काय केलं जातं, जी सेकंड इंडस्ट्री किंवा अदर इंडस्ट्री त्यामध्ये ते काय केलं, रॉ मटेरियल म्हणून यूज केलं जातं. मीन्स बघा टेक्सटाईल इंडस्ट्रीमध्ये स्टार्च काय केलं, रॉ मटेरियल म्हणून यूज केलं जातं. देन नेक्स्ट वन इज फूड इंडस्ट्री. फूड इंडस्ट्रीमध्ये पण काय स्टार्च हे काय केलं जातं, मॅन्युफॅक्चरिंग करताना किंवा फूड प्रोसेसिंग मध्ये काय केलं जातं, ॲज अ रॉ मटेरियल किंवा स्टार्टिंग मटेरियल म्हणून यूज केलं जातं. देन बायोपॉलिमर्स, डिफरंट जे बायोपॉलिमर्स बनवले जातात त्यामध्ये पण काय केलं जातं, स्टार्च हे यूज केलं जातं. आता तुम्ही प्रिव्हियसली बघितलं असेल की आता पाठीमागे प्लॅस्टिक बंदची हाक आपल्या पूर्ण देशामध्ये आली होती, तर त्यावेळेस काय झालं होतं की प्लॅस्टिकला ऑप्शन म्हणून काय केलं होतं, स्टार्चला तिथे इम्प्लांट केलं होतं. काही लोकांनी किंवा काही सायंटिस्ट लोकांनी काय केलं होतं, अशा प्रकारचं स्टार्च पासून बनवलेल्या प्लास्टिक्स किंवा कॅरी बॅग्स वगैरे बनवल्या होत्या की ज्या बायोडिग्रेडेबल होत्या. स्टार्च हे काय नॅचरली ऑकरिंग आहे, त्यामुळे ते काय बायोडिग्रेडेबल आहे, इझिली डिग्रेडेबल होतं आणि ते इन्व्हायरमेंटल फ्रेंडली पण होतं. मीन्स ज्या त्या प्लास्टिकच्या बॅग्स होतात
त्या काय केल्या जायच्या की यूज केल्यानंतर त्या पाण्यामध्ये टाकल्या किंवा कुठे जमिनीवरती जरी टाकल्या तरी ते कालांतराने त्याचं काय होऊन जायचं, विघटन होऊन जायचं किंवा त्याचं डिकम्पोजिशन होऊन जायचं. मीन्स त्यापासून इन्व्हायरमेंटला कुठलाही हार्मफुल इफेक्ट नव्हता. त्यामुळे त्या कॅरी बॅग्स वरती मेन्शन केलेलं असेल की आय एम नॉट प्लास्टिक, अशा प्रकारे तिथे त्यावरती नोट पण लिहिलेली होती. तुम्ही बघितली असेल तर ठीक आहे, नाही तर तुम्हाला ॲडिशनल इन्फॉर्मेशन म्हणून मी सांगितलं. त्यानंतर पेपर अँड पॅकेजिंग. स्टार्च जे आहे ते पेपर आणि पॅकेजिंगमध्ये किंवा जे बॉक्सेस वगैरे बनवले जातात डिफरंट इंडस्ट्रीमध्ये आफ्टर ज्यावेळेस प्रोडक्शन कंप्लीट होतं त्यासाठी काय केलं जातं, लास्टला पॅकेजिंग केलं जातं. मग ते पॅकेजिंग करताना जे बॉक्सेस वगैरे असतात, जे मटेरियल असतं ते पण कशापासून, स्टार्चपासून बनवले जातात. देन इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन ऑफ स्टार्च. मग पेपर मेकिंग. आता बघा आपण जे राईट करतो, लिहितो वगैरे, त्या नोटबुक असतील, बुक्स असतील किंवा डिफरंट जे मटेरियल असेल, रीडिंग, रायटिंग, न्यूजपेपर वगैरे हे जे मटेरियल आहे, या सर्वांमध्ये काय केलं जातं, स्टार्च हे यूज केलं जातं. ते वूडपासून एक्स्ट्रॅक्ट केलं जातं आणि त्यापासून ते बनवलं जातं. मीन्स बघा, स्टार्च जी इंडस्ट्री ती आपल्या डे टू डे लाईफमध्ये पण आपल्याला युजफुल आहे आणि त्याचा यूज आपल्याला आपल्या डे टू डे लाईफमध्ये पण होतोय. ते नेक्स्ट यूज इज कोरोगेटेड बोर्ड ॲडेसिव्स. मीन्स जे पण आपण गम्स, ग्ल्यूज वगैरे किंवा कलर्स वगैरे जे बघतो किंवा पेंट्स जे बघतो त्यामध्ये ॲडेसिव्ह म्हणून काय केलं जातं, स्टार्चचा यूज केला जातो. देन क्लोथिंग स्टार्च. मीन्स बघा, ज्यावेळेस आपण नवीन एखादा कपडा घेतो किंवा नवीन मटेरियल घेतो त्यावेळेस आपण सुरुवातीला बघतो की ज्यावेळेस आपण नवीन घेतलेलं असतं त्यावेळेस काय ते असतं, कडक असतं किंवा रफ असतं थोडंसं सुरुवातीला. मग त्यामध्ये काय केलं जातं, स्टार्च सोबत त्याची वॉशिंग दिलेली असते, त्यामुळे ते काय नवीन दिसतं आणि ते यूज केले जातात. मीन्स जी टेक्सटाईल इंडस्ट्री किंवा क्लोथिंग इंडस्ट्री त्यामध्ये पण काय केलं जातं, स्टारचा लार्ज अमाऊंटमध्ये तिथे यूज केला जातो. देन नेक्स्ट इज नॉन स्टार्च पॉलिसॅकराइड्स विच इज ऑल्सो कॉल्ड ॲज NSP. मग हे कशापासून ऑप्टेन होतं, देन इट ऑप्टेन फ्रॉम डायटरी फायबर इज नोन ॲज अ नॉन स्टार्च पॉलिसॅकराइड or NSP. It is the name given to the group of material found in a cell wall of a plant which give the plants its structure and form. Means हे जे NSP नॉन स्टार्च पॉलिसॅकराइड हे कशापासून ऑप्टेन होता, प्लांट पासून ऑप्टेन होता. इट इन्क्लूड्स दोज कार्बोहायड्रेट दॅट आर नॉट डायजेस्टेड. मीन्स जे डायजेस्ट होत नाही अशा प्रकारचे कार्बोहायड्रेट पासून ते बनलेलं असतं, त्यामुळे त्याला काय म्हटलं जातं, नॉन स्टार्च पॉलिसॅकराइड. एक्झाम्पल ऑफ NSP include cellulose, pectin, gums, बीटा ग्लुकॅन्स. मीन्स बघा हे त्याचे एक्झाम्पल आहे. एक्झाम मध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की नॉन स्टार्च पॉलिसॅकराइड त्याचे एक्झाम्पल्स कुठले, त्यासाठी तुम्हाला ऑप्शन दिलेले असतात, डिफरंट ऑप्शन. त्यामध्ये राईट ऑप्शन कुठले असतील, सेल्युलोज, पेक्टिन, गम्स अँड बीटा ग्लुकॅन हे त्याचे एक्झाम्पल्स आहेत. द मेजर पॉलिसॅकराइड्स इन द प्लांट सेल वॉल आर द सेल्युलोज, कार्बॉक्झिमिथिल सेल्युलोज, हेमिसेल्युलोज अँड पेक्टिन. हे त्याचे टाइप्स आहे. लेट्स लर्न अबाउट देम. वी स्टार्ट विथ द प्लांट सेल वॉल पॉलिसॅकराइड्स विच इज नथिंग बट सेल्युलोज. मग बघा सेल्युलोज. मग सेल्युलोज मध्ये काय, सेल्युलोज इज फाउंड इन द प्लांट ॲज अ मायक्रो फायब्रिल्स ऑफ 2 to 20 nanometer diameter and 100 to 14,000 nanometer long. This form the structurally strong framework in the cell wall. Cellulose is mostly prepared from a wood pulp. बघा, जे आपल्या नोटबुक्स वगैरे त्या तयार केले जातात त्या कशाने, सेल्युलोज पासून त्या मॅन्युफॅक्चर केल्या जातात. मीन्स वूड जो पल्प आहे, वूडच्या मधला जे लाकूड असतं, लाकडाच्या मधला जो पल्प असतो, मीन्स ते काय केलं तर भिजवलं जातं, त्यापासून तो पल्प एक्स्ट्रॅक्ट केला जातो आणि त्यापासून पेपर मेकिंग केले जातात. देन स्ट्रक्चरली सेल्युलोज इज बीटा 1 4 लिंकेज ऑफ ग्लुकेन. बघा यावरती पण एक्झाम मध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, सेल्युलोज इज अ बीटा 1 4 लिंकेज ऑफ ग्लुकेन. ग्लुकेन पण काय आहे, याचा स्टारचाच एक टाइप आहे. सेल्युलोज हॅज मेनी युजेस ॲज अ अँटी केकिंग एजंट, इमल्सिफायर, स्टॅबिलायझर, डिस्प्रेसिंग एजंट, थिकनर अँड जेलिंग एजंट. अशा प्रकारे त्याचे सेल्युलोजचे हे डिफरंट युजेस आहे. देन नेक्स्ट type is carboxymethyl cellulose or which is called as CMC. Means it is also another type of starch. Then CMC is a linear long chain water soluble anionic modified polysaccharide.
means CMC is a linear long chain water soluble anionic and modified polysaccharide. म्हणजे हे जे स्टार्च आहे काय मॉडिफाइड पॉलिसॅकॅराइड्स आहे. इट इज अ डेरिव्हेटिव्ह ऑफ सेल्युलोज फॉर्म बाय इट्स रिएक्शन विथ अल्कली अँड क्लोरोअसिटिक ऍसिड. मीन्स हे काय मॉडिफाईड केलंय सेल्युलोजचे रिएक्शन कशाबरोबर केलाय अल्कली अँड क्लोरोअसिटिक ऍसिड सोबत केल्यानंतर आपल्याला मॉडिफाईड जे पॉलिसॅकॅराइड आहे ते मिळतंय. मग त्यामध्ये जे आहे मग हे काय कार्बॉक्सी मिथिल सेल्युलोज CMC हे त्याला म्हटलं जातं. Then its control of viscosity allows uses as a thickener, phase and emulsion stabilizer. त्याचे एक्झाम्पल काय मिल्क कॅसिन अँड सस्पेंडिंग एजंट हे काय झाले त्याचे युजेस झाले. मग CMC can be used for its water holding capacity as this is high even at a low viscosity. म्हणजे लो विस्कोसिटी मध्ये पण तो काय करतो हाय वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी तो तिथे इंडिकेट करतो. देन CMC is soluble in cold water and mainly used for controlling viscosity without gelling. म्हणजे CMC चा यूज काय होतो की वॉटर होल्डिंग साठी तो यूज केला जातो विदाउट जेलिंग. त्यासाठी तुम्हाला CMC चा रोल माहिती पाहिजे. तुम्हाला एक्झाम मध्ये क्वेश्चन पण विचारला जाऊ शकतो. राईट शॉर्ट नोट ऑन CMC. त्यावेळी तुम्हाला अशा प्रकारे पॉइंट्स तुम्हाला प्रॉपरली मेन्शन करायचे. देन नेक्स्ट बघू आपण फूड ऍप्लिकेशन ऑफ CMC. मग CMC चे ऍप्लिकेशन बघा कशा प्रकारे इंडस्ट्री दिले त्याचे फंक्शन दिले आणि प्रॉपर्टीज युटिलाइज बघा. बेकिंग गुड्स ॲडेजन मग फंक्शन इंडस्ट्रीचं नाव दिलंय बेक गुड्स. त्याचं फंक्शन काय होतं ॲडेजन म्हणून तो यूज केला जातो किंवा फॅट एक्सक्लुजन म्हणून तो यूज केला जातो. मग त्याची काय प्रॉपर्टी कोणती यूज केली जाते त्याची ती फिल्म फॉर्मेशन अँड विस्कॉसिटी बघा ती प्रॉपर्टी यूज केली जाते. देन बिहेवियर्स म्हणजे अल्कोहोलिक किंवा कोल्ड्रिंक जे असतात त्यामध्ये पण ते काय केलं जातं बिहेवियर्स मध्ये यूज केलं जातं. फंक्शन काय करतं बॉडी टेक्स्चरायझर अँड स्टॅबिलायझर. देन त्याचे प्रॉपर्टीज कोणत्या आहे रोहोलॉजिकल अँड डिस्परंट म्हणजे ह्या त्याच्या प्रॉपर्टी तिथे यूज केला जातो. देन फ्रोझन डेझर्ट्स मग त्यामध्ये पण काय टेक्स्चर अँड स्टॅबिलायझर. मग अशा प्रकारे डिफरंट इंडस्ट्रीमध्ये काय केलं जातं स्टार्च हे यूज केले जातं किंवा CMC हे यूज केले जातात त्यांच्या फंक्शन नुसार. देन लो फॅट लो कॅलरी फूड मग त्यामध्ये फॅट अँड शुगर सबस्टिट्यूट. मग अशा प्रकारे त्याचे फंक्शनिंग तिथे केले जातात. मिल्क अँड योगर्ट ड्रिंक्स मीन्स जे मिल्कचे प्रोडक्ट आहे त्यामध्ये पण काय केलं जातं स्टॅबिलायझेशन म्हणून ते काय केलं जातं यूज केला जातो. मग अशा प्रकारे डिफरंट इंडस्ट्रीमध्ये CMC हे यूज केलं जातं. देन नेक्स्ट इज पेक्टिंग. मग पेक्टिंग हा काय स्टारचाच एक टाईप आहे. त्यामध्ये बघा द वर्ड पेक्टिंग इज डिराइव्ड फ्रॉम ग्रीक वर्ड विच मीन्स टू congeal or solidify. Means pectinचं meaning काय होतं solidify. Pectin is an acidic structure polysaccharide found in fruit and vegetables. Then pectin are mainly used as gelling agents but can also act as a thickener, water binder and stabilizer. Fibers including cellulose, hemicellulose, pectin substances, gum, mucilage, algal polysaccharides and lignin, cellulose, hemicellulose, pectin, etc. The plants are plant cell polysaccharides. Means हे यापासून बनवलं जातं किंवा त्यापासून एक्सट्रॅक्ट केलं जातं पेक्टिन. Cellulose is the most common of these fibers. Gums are actually substances secreted by the plant in a response of injury. बघा तुम्ही झाडांना बघितलं असेल की गम्स बाहेर आलेले असतात. मग ते गम का असतात की जे प्लांटला इंजुरी झालेली असते ती रिकव्हर करण्यासाठी गम्स काय करतात प्लांट सिक्रेट करतात जेणेकरून ती प्लांटला जी इंजुरी झालेली असते झाडांना ती रिकव्हर होण्यासाठी ते तिथे गम्स हे काय असतात बाहेर झाडाच्या बाहेर जी आउटर लेअर आहे त्यामधनं ते बाहेर आलेले असतात. म्युसिलेज आर ऑल्सो वॉटर सोल्युबल अँड आर यूज बाय अ प्लांट टू प्रोटेक्ट सीड. मीन्स ते सीड प्रोटेक्ट करण्यासाठी पण काय केले जातात गम हे सिक्रेट केले जातात. देन अल्गल polysaccharides are extracted from algae. These all are classified as dietary fibers, also referred to as non-starch polysaccharide. मी या सर्वांना काय म्हटलं जातं पेक्टिंग असू CMC असू हे जे टाईप बघितले सेल्युलोज असू हे काय झाले नॉन स्टार्च पॉलिसॅकॅराइड्स. देन फूड ऍप्लिकेशन ऑफ पेक्टिंग. मग बघा पेक्टिंगचे फूड ऍप्लिकेशन कुठे यूज केलं जातं
त्याची लेवल कशा प्रकारे दिले, जेम्स अँड जेली फॉर्मेशन मध्ये तो यूज केला जातो, बेकरी फिलिंग मध्ये पण तो यूज केला जातो, जेलिंग एजंट किंवा थिकनर म्हणून, स्टॅबिलायझर म्हणून ते काय केले जातात, यूज केले जातं. बघा फ्रूट बिव्हरेजेस मध्ये, डेअरी प्रोडक्ट मध्ये पण काय केले जातात, ते यूज केले जातात. थिकनर आणि स्टॅबिलायझर किंवा जेलिंग एजंट म्हणून ते यूज केले जातात. मग त्याची लेवल दिलेली कोणत्या याच्यामध्ये, किती अमाऊंट मध्ये ते प्रेझेंट असतात, म्हणजे स्मॉल स्केल वरती ते प्रेझेंट असतात. देन नेक्स्ट टाइप इज हेमिसेल्युलोज. In the plant cell wall, the most abundant compound present is alpha cellulose, with the long fibers embedded in a matrix of a cementing compound, matrix polysaccharides. These 29 compounds are alkali soluble and are called as a hemicellulose. These they constitute about 20 to 30% of a plant cell wall. Means हे हेमिसेल्युलोज जे असतं हे प्लांटच्या सेल वॉल मध्ये प्रेझेंट असतं. अबाउट 20 to 30% काय ते त्या अमाऊंट मध्ये प्रेझेंट असतं. मग प्लांट पासून जे एक्स्ट्रॅक्ट केलं जातं त्यामध्ये जे प्रेझेंट असतं ते हेमिसेल्युलोज असतं आणि त्यापासून काय केलं जातं, स्टार्च हे मॉडिफाय केलं जातं किंवा स्टार्च बनवलं जातं. हेमिसेल्युलोज आर क्लासिफाईड अंडर द कॅटेगरी ऑफ सोल्युबल डायटरी फायबर्स. हेमिसेल्युलोज इज अन indigestible complex carbohydrate that absorb water. मीन्स काय करतं, ऍब्झॉर्प्शनचं काम करतं. आधी जे बघितलं आपण की त्यामध्ये वॉटर रिटेन्शन किंवा वॉटर होल्डिंग हे कमी होतं, यामध्ये काय होतं, वॉटर ऍब्झॉर्ब होतं. इट इज गुड फॉर प्रमोटिंग वेट लॉस, रिलिव्हिंग constipation and controlling carcinogens in the intestinal tract. The hemicellulose find their application in a food system as a emulsifier. बघा हेमिसेल्युलोजचा यूज कशामध्ये होतो, ॲज अ इमल्सिफायर, स्टॅबिलायझर अँड बाइंडर इन अ फ्लेवर बेसिस. बघा डिफरंट जे स्टार्च आहे किंवा फॉर्म होत आहे त्याची डिफरंट यूज आहे अकॉर्डिंग टू देअर रोल, देअर नेचर अँड देअर स्ट्रक्चर. त्यानुसार त्याच्या कॅरेक्टरिस्टिक नुसार त्याचे डिफरंट टाईप हे केलेले. मग आता हेमिसेल्युलोज काय इमल्सिफायर, स्टॅबिलायझर आणि बाइंडर इन फ्लेवर बेसिस म्हणून मध्ये काय केलं जातं, यूज केला जातो. देन ड्रेसिंग अँड पडिंग ऑफ मिक्सेस. These are a good source of dietary fibers and stimulate the immune system. म्हणजे डायटरी फायबर जे असतात, प्रोटीन असतात, त्यामध्ये काय केला जातो, हेमिसेल्युलोजचा यूज केला जातो. आणि कशासाठी यूज केला जातो, स्टिम्युलेट द इम्युनिटी सिस्टीम, म्हणजे इम्युनिटी सिस्टीम जी स्ट्रॉंग करण्यासाठी यूज केला जातो. आता टॉपिक्स आपण काय काय बघितले ते पुन्हा एकदा बघू. व्हॉट इज स्टार्च, देन केमिस्ट्री ऑफ स्टार्च, मॅन्युफॅक्चर ऑफ इंडस्ट्रियल स्टार्च. हे पॉईंट तुम्हाला एक्झाम मध्ये युजफुल आहे. स्टार्च म्हणजे काय त्याची डेफिनेशन तुम्हाला विचारली जाते. देन केमिस्ट्री ऑफ स्टार्च, स्टार्च मध्ये काय प्रेझेंट असतं, कशा प्रकारे कोणत्या अमाऊंट मध्ये प्रेझेंट आहे हे तुम्हाला विचारलं जातं. देन मॅन्युफॅक्चर ऑफ इंडस्ट्रियल स्टार्च, मग याची जी फ्लोशीट डायग्राम आहे ती तुम्हाला एक्झाम मध्ये विचारली जाते की राईट अँड एक्सप्लेन द फ्लोशीट डायग्राम ऑर मॅन्युफॅक्चरिंग ऑफ स्टार्च विथ द हेल्प ऑफ फ्लोशीट डायग्राम. त्यावेळेस ती तुम्हाला डायग्राम बघून तुम्हाला ते एक्सप्लेन करायचे. लेट्स स्टार्ट. व्हॉट इज स्टार्च. What is starch? Starch is an odorless, tasteless white substance occurring widely in plant tissue and obtained cheaply from cereals and potatoes. It is a polysaccharide which functions as a carbohydrate store and is an important constituent of human diet. बघा आपण जे पण पोटॅटो कन्झ्युम करतो किंवा सेरल्स मीन्स जे पण धान्य आपण त्यात गहू असो, तांदूळ असो, ज्वारी, बाजरी, मका जे पण असो आपण कन्झ्युम करतो त्या सगळ्यांमध्ये काय स्टार्च हे प्रेझेंट असते. मग ते काय डायटरी फायबर म्हणून यूज केलं जातं. मग त्यापासूनच काय केलं जातं, हे जी सिरियल्स असतील किंवा पोटॅटोज असतील, प्लांट असतील, त्यापासून काय केलं जातं, ते स्टार्च एक्स्ट्रॅक्ट केलं जातं, बाजूला केलं जातं आणि त्यानंतर त्याच्यावरती प्रोसेस करून त्यापासून काय स्लरी तयार करून त्यापासून प्युअर फॉर्म मध्ये स्टार्च हे मॅन्युफॅक्चर केलं जातं. देन केमिस्ट्री ऑफ स्टार्च. मग स्टार्च मध्ये काय प्रेझेंट असतं बघा, स्टार्च कंटेन 75 to 80% amylopectin and 20 to 25% amylose. हे स्टार्चचे जे काय कॉन्स्टिट्युएंट आहे ते इथे तुम्हाला मेन्शन केलेले, किती अमाऊंट मध्ये काय प्रेझेंट असतं इथे दाखवलेलं आहे. स्ट्रक्चर ऑफ अमायलोज. बघा अमायलोजचं स्ट्रक्चर दाखवलेलं आहे, कशा प्रकारे स्ट्रक्चर असतं. स्टार्च कन्स्टिट ऑफ ग्लुकोज युनिट्स बाय अल्फा 1,4 लिंकेज. आधी सांगितल्याप्रमाणे काय स्टार्च किंवा सेल्युलोज मध्ये काय असते, 1,4 लिंकेज असते. मॉलिक्युलर वेट इज इन बिटवीन 1.1 to 1.9 मिलियन.
It is soluble in water. This is another type of starch. मग यामध्ये बघा 1,4 लिंकेज प्रेझेंट असते ऑफ ग्लिकोसिडिक बॉन्ड. मग ते बॉन्डची कॅल्क्युलेशन नुसार त्याला काय केलं जातं, 1,4 लिंकेज तिथे प्रेझेंट असते, त्यानुसार त्याला काय म्हटलं जातं, अमायलोज. देन नेक्स्ट इज स्ट्रक्चर ऑफ अमायलोपेक्टिन. नेक्स्ट जे स्टार्च आहे त्याचं स्ट्रक्चर आपण बघू. इट consist also 1,4 linkage, but addition molecule is branched through the alpha 1,6 linkage. In the linear chain contain 20 to 25 glucosinate. Its molecular weight is over 10 million. मग तुम्हाला एक्झाम मध्ये विचारलं जाऊ शकतं की कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अमायलोपेक्टिन किंवा स्ट्रक्चर ऑफ अमायलोज. मग त्यावेळेस तुम्हाला सांगता आलं पाहिजे की एकामध्ये 1,4 लिंकेज असते आणि एकामध्ये ॲडिशनल 1,6 लिंकेज ही काय असते, प्रेझेंट असते. बघा इथे अल्फा 1,6 ग्लिकोसॉइडिक बॉन्ड, इथे बघा 1,6 ही आधीची 1,4 लिंकेज होती आणि इथे काय ॲडिशनल 1,6 लिंकेज तिथे प्रेझेंट आहे, विच इज नथिंग बट इन अमायलोपेक्टिन. देन मॅन्युफॅक्चर ऑफ इंडस्ट्रियल स्टार्च. मग इंडस्ट्रियल स्टार्च कशा प्रकारे मॅन्युफॅक्चर केलं जातं ते आपण वन बाय वन बघू. स्टार्च इज मॅन्युफॅक्चर बाय 3 foods materials such as corn, means मका, wheat and potatoes. मग जे धान्य आहे, मका असो किंवा जे अदर जे मटेरियल असं प्लांट असो किंवा जे ऑदर सिरियल्स असतील किंवा गहू, ज्वारी, बाजरी जे असेल त्यापासून काय केलं जातं, ते एक्स्ट्रॅक्ट केलं जातं. लार्जली गव्हापासून आणि तांदळापासून काय केलं जातं आणि मकापासून हे स्टार्च मॅन्युफॅक्चर केलं जातं किंवा एक्स्ट्रॅक्ट केलं जातं. वी विल स्टडी द प्रोडक्शन ऑफ स्टार्च बाय कॉर्न. मग आता आपल्याला जी स्टडी करायची ती कसे, कॉर्न पासून, मीन्स मकापासून जे स्टार्च मिळतं ते आपल्याला काय करायचं आहे, स्टडी करायचं. कॉर्न स्टार्च प्रोडक्शन. देर आर 2 मेन स्टेप्स ऑफ स्टार्च प्रोडक्शन. फर्स्ट, प्रोडक्शन ऑफ स्टार्च स्लरी. मग ज्यावेळेस स्टार्च आपण बनवतो, मॅन्युफॅक्चर करतो, त्यावेळेस काय त्याची स्लरी ही बनवून घेतली जाते. बघा कशा प्रकारे केलं जातं ते. शेल अँड क्लीन kernels are placed in a step tank and soak in a water containing SO2 or sulfur dioxide for a period of 24 to 15 hours at a 10 degree temperature. मीन्स जे पण धान्य असतील किंवा मका वगैरे जे असेल ते काय केलं जातं, क्लीन करून ते एका टँकमध्ये 24 ते 50 तासासाठी ठेवलं जातं. मग त्या जे टँक आहे त्यामध्ये काय सल्फर डायऑक्साईड हा काय असतो, प्रेझेंट असतो आणि ते 10 डिग्री टेम्परेचरला हे ते त्यामध्ये ठेवलं जातं. ड्युरिंग दिस पिरियड द एक्सट्रॅक्शन ऑफ सोल्युबल मटेरियल्स फ्रॉम केरल्स टेक्स प्लेस. द फंक्शन ऑफ SO2 इज टू प्रिव्हेंट फर्मेंटेशन. मीन्स जो बघा कुठलंही धान्य वगैरे आपण ज्यावेळेस भिजत घालतो त्याच्यामध्ये काय फर्मेंटेशन प्रोसेस तिथे ऑकर व्हायला सुरुवात होते. मग ती अवॉइड करण्यासाठी काय केलं जातं, ते SO2 मध्ये डीप केलं जातं किंवा त्याच्यात स्टिप टँक्स आहे त्यामध्ये SO2 काय केला जातो, पास केला जातो. देन नेक्स्ट बघू. बघा कशा प्रकारे ही फ्लोशीट डायग्राम तुम्हाला एक्झाम मध्ये विचारली जाते की कशा प्रकारे इंडस्ट्रियल प्रोडक्शन ऑफ स्टार्च हे ऑब्टेन होतं. मग फर्स्ट स्टेप काय, सेल्स कॉर्न सेल्स मीन्स जो सीड पार्ट आहे तो काय केला जातो, एक्स्ट्रॅक्ट केला जातो. त्यानंतर त्या क्लीनर जी टँक आहे त्यामध्ये तो पुट आउट केला जातो. क्लीन केल्यानंतर ते काय केलं जातं, स्टीप टँक्स मध्ये पुढे पाठवलं जातं. त्यानंतर ॲट्रिएशन मिल्स मीन्स त्यामध्ये ते काय केलं जातं, मिलिंग केलं जातं त्याचं. त्यानंतर हायड्रोक्लोन सेपरेटर, हे सेपरेटर तिथे यूज केले जातात. त्या थ्रू काय केलं जातं, जे आपण जे पुट आउट केलेले जे धान्य आहे किंवा जे मटेरियल आहे ते काय केलं जातं, सेपरेट केलं जातं. देन त्यापासून काय केलं जातं, कॉर्न ऑइल काय केलं जातं, एक्स्ट्रॅक्ट केलं जातं. देन नेक्स्ट स्टेप इज ग्राइंडिंग मिल्स. मीन्स जे सेपरेट केल्यानंतर काय केलं जातं, त्या ग्राइंडिंग मिलमध्ये ते पुट आउट केलं जातं. देन त्यानंतर वॉशिंग स्क्रीन्स. मग ज्यावेळेस ग्राइंडिंग होईल पूर्ण मटेरियलची किंवा त्या सीड्सची, त्यानंतर त्याला काय दिलं जातं, वॉशिंग स्क्रीन. मीन्स ते वॉश केलं जातं प्रॉपरली. मग वॉश केल्यानंतर त्याला काय केलं जातं, सेंट्रिफ्युगल सेपरेटरनी काय केलं जातं, सेपरेट केलं जातं. मग सेंट्रिफ्युगेशननी काय होतं, त्यापासून ग्लुटेन काय केलं जातं, सेपरेट केलं जातं. मग ते सेपरेट केल्यानंतर ग्लुटेन बाजूला केलं जातं. देन जे उरलेला जो पोर्शन आहे त्यापासून काय, स्टार्च वॉशिंग फिल्टर. मग त्या फिल्टर थ्रू ते गेल्यानंतर आपल्याला काय मिळते, स्टार्च स्लरी
ही मिळते. मग त्या स्टेप आपण वन बाय वन बघू कशा प्रकारे इथे मेन्शन केलेलं आहे. फंक्शन ऑफ SO2 is to prevent fermentation. आधी आपण बघितलं. After steeping is completed, steep water is drained from the kettles. Then this water is concentration is used to produce animal feed products. Means ते यूज केल्यानंतर जे उरलेलं असतं ते ॲनिमल फीड म्हणून स्टीप टँक पासून जे येतं ते काय ॲनिमल फीड म्हणून ते यूज केलं जातं. नेक्स्ट स्टेप cereals are ground in attrition wearing down by friction mills. मीन्स बघा ते काय जे धान्य आहे ते काय केलं जातं बारीक केलं जातं बाय मिल्स मध्ये टाकून आणि त्यापासून काय केलं जातं इट हेल्प्स टू लूजन द हल म्हणजे जे वरची जी कव्हरिंग असते धान्याची ती रिमूव्ह करण्यासाठी काय केलं जातं ते कव्हरिंग रिमूव्ह होऊन जाते. देन वॉटर इज देन ॲडेड टू मिल्स प्रोड्युसिंग अ मिक्सचर ऑफ पल्प स्लरी होल जर्म अँड मायक्रो ऑर्गॅनिझम. मीन्स ही जी स्टेप आहे बघा ती काय ते सेरल्स मीन्स त्याचे जे धान्य आहे त्याचं कव्हरिंग काय केलं जातं रिमूव्ह केलं जातं. आता ही स्टेप आपण कशामध्ये यूज करतो तुम्ही बघितलं असेल आपल्या घरी कुरडया वगैरे तयार करतात त्यावेळेस काय केलं जातं गहू हे भिजत घातले जातात. मग त्यानंतर काय केलं जातं नेक्स्ट स्टेप दुसऱ्या दिवशी काय केलं जातं ते गहू जे भिजत घातलेले असतात त्यापासून काय जी स्लरी आहे ती काय प्रेस करून त्या मशीन मध्ये प्रेस करून काय केलं जातं ते वरची जी कव्हरिंग आहे मीन्स जे धान्य गव्हाचं जे कव्हरिंग आहे ते काय केलं जातं रिमूव्ह केलं जातं आणि त्यानंतर त्यापासून व्हाईट जो आपल्याला स्लरी मिळते त्यापासून आपण काय करतो तिथे त्याच्या प्रोसेस करून त्यापासून आपण कुरडया वगैरे मॅन्युफॅक्चर करतो. मग जी व्हाईट स्लरी येते त्यालाच काय म्हटलं जातं स्टार्च म्हटलं जातं. इन शॉर्ट म्हणजे आपण डे टू आपण ज्यावेळेस ते बनवतो कुरडया वगैरे आपण घरामध्ये बनवतो त्यावेळेस पण आपण काय स्टार्च जी जी मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस आहे ती तिथे सेम ॲज इट इज यूज करतो. Then water is then added to mills producing a mixture of pulp slurry and whole germs and microorganisms. The slurry is taken to hydrochlone separator which remove the lighter germs means जे त्यामध्ये germs वगैरे प्रेझेंट असतील ते सेपरेट करण्यासाठी काय केलं जातं हायड्रोक्लोन सेपरेटर तिथे यूज केलं जातं. The germ is then dried and sold as a or further proceed into corn oil and germ meal. मग त्यापासून जे सेपरेट झालेले त्यापासून कॉर्न ऑइल किंवा जर्म मिल तिथं तयार होतं. The corn oil can be either refined to make a sled oil or cooking oil or raw material input margin means corn oil वगैरे त्यापासून मॅन्युफॅक्चर केलं जातं किंवा बनवलं जातं आणि ते फर्दर यूज केलं जातं. The germ meal is used in the production of animal feed. मग ते जे त्यापासून जे मिळणारं जे रॉ मटेरियल आहे ते काय ॲनिमल फीड म्हणून सुद्धा मध्ये पण यूज केलं जातं. The remainder of kernels, the hull and gluten, a sticky substance when starch is removed. Means त्याला काय म्हटलं जातं ग्लुटेनला काय म्हटलं जातं स्टिकी सबस्टन्स वेन स्टार्च इज रिमूव्ह. मीन्स आपण बघा ज्यावेळेस कुरडया वगैरे करतो त्यावेळेस तो व्हाईट जो सबस्टन्स निघतो त्याला काय म्हटलं जातं ग्लुटेन म्हटलं जातं. मीन्स काय स्टिकी सबस्टन्स वेन द स्टार्च इज रिमूव्ह ते रिमूव्ह केल्यानंतर जे फॉर्म होतं त्याला काय म्हटलं ग्लुटेन म्हटलं जातं. Is sent through the grinding and screening processes. After passing through the grinding mills, the hull particles are held on a screen while the gluten and starch particles pass through. The hulls are used to make animal feed or corn fiber. जे hull जे एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर जे उरतं त्याला काय म्हटलं जातं हल म्हटलं जातं. The remaining slurry of a gluten and starch is then separated by centrifugation. Means next step काय आहे जी स्लरी आणि ग्लुटेन आहे ते काय सेंट्रिफ्युगेशन प्रोसेसनी काय केलं जातं सेपरेट केलं जातं. द ग्लुटेन इज देन ड्राईड इट इज देन सोल्ड ॲज अ कॉर्न ग्लुटेन मिल ऑर इन द प्रोडक्शन ऑफ कॉर्न ग्लुटेन फीड. ग्लुटेन फीड म्हणून ते काय केलं जातं यूज केलं जातं. द स्टार्च स्लरी इज देन वॉश अँड डी वॉटर युझिंग फिल्टर अँड सेंट्रिफ्यूज. मग ते काय केलं जातं सेंट्रिफ्युगेशन प्रोसेसनी काय केलं जातं सेपरेट केलं जातं त्याला वॉशिंग ट्रीटमेंट दिली जाते आणि ते फर्दर यूज केलं जातं. द स्टार्च स्लरी यूज टू मेक स्टार्च डेक्स्ट्रिन और कॉर्न स्वीटनर्स अँड इथेनॉल. म्हणजे स्टार्च स्लरी आपल्याला मिळते त्यापासून काय केलं जातं लार्जली यूज जे स्टार्च आहे त्यामध्ये काय येतं डेक्स्ट्रिन काय केलं जातं यूज केलं जातं. मग मॅन्युफॅक्चरिंग ऑफ डेक्स्ट्रिन पण आपण बघणार आहोत की कशा प्रकारे ते मॅन्युफॅक्चर केलं जातं. वन बाय वन बघू सर्व आपण. देन प्रोडक्शन ऑफ स्टार्च अँड डेक्स्ट्रिन. मग कशा प्रकारे स्टार्च फॉर्म केलं जातं किंवा डेक्स्ट्रिन हे
फॉर्म केलं जातं. मग त्यामध्ये बघा, first one is unmodified starch is produced by the slurry is passed through a dryer. Means काय, ती slurry dryer through pass केली जाते. Modified starch is produced by the slurry is treated with the chemicals or enzymes and then passed through a starch dryer. बघा, starch ची slurry ती modification time मध्ये पुट आउट केली जाते, ड्रायर त्यानंतर ट्रीटमेंट दिली जाते आणि त्यानंतर काय केलं जातं, ते स्टार्च मॉडिफाईड स्टार्च आपल्याला मिळतं. Dextrin is a soluble polysaccharide formed during the hydrolysis of starch. बघा, डेक्स्ट्रिन कशा प्रकारे आपल्याला मिळतं इथे. डेक्स्ट्रिन is produced by passing slurry through a starch dryer and then roasted with or without acid or alkaline. बघा, स्टार्चची जी स्लरी ती काय केली जाते, ड्रायर मध्ये पुट आउट केली जाते. त्यापासून आपल्याला काय मिळतं, वन अनमॉडिफाईड स्टार्च मिळतं, किंवा त्याला ड्रायरची ट्रीटमेंट दिल्यानंतर काय, डेक्स्ट्रिन रोस्टर मध्ये त्याला पुट आउट केलं जातं आणि त्यापासून आपल्याला काय मिळतं, डेक्स्ट्रिन मॅन्युफॅक्चरिंग तिथे आपल्याला मिळतं. मीन्स या स्टेप दिलेला आहे तुम्हाला की कशा प्रकारे डेक्स्ट्रिन तिथे फॉर्म होतं. मग तुम्हाला माहिती पाहिजे की डेक्स्ट्रिन कशा प्रकारे फॉर्म होतं. देन कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सम फूड स्टार्च आहेत. मग जे स्टार्च आहे त्याचे काही कॅरेक्टरिस्टिक्स दिले आहे आणि पण ऑलरेडी आपण बघितलंय की त्यामध्ये काय येतं, स्पेसिफिक विस्कोसिटी बोथ इन हॉट अँड कोल्ड, देन क्लॅरिटी, ऑप्टॅसिटी, oil retention high or low, resistance to gel formation, high sheen means polish, then flow properties, crystallinity, then emulsion stabilizing capacity, suspension characteristics, adhesiveness, long shelf life stability, color and hydroscopicity. मीन्स या काय झालंय, स्टारच्या कॅरेक्टरिस्टिक्स झालाय. ज्यावेळेस स्टार्स फॉर्म होतो त्यावेळेस अशा प्रकारचे त्यामध्ये कॅरेक्टरिस्टिक्स असतात. देन आपण ऑलरेडी बघितलं की नॉन स्टार्च पॉलिसॅकॅराइड NSP, त्यामध्ये सेल्युलोज पण बघितलं. देर आर टू मेन टाइप्स ऑफ नॉन स्टार्च पॉलिसॅकॅराइड. सेल्युलोज पण बघितलं आपण, त्याचे यूज पण बघितले, त्यामध्ये प्रेझेंट असणाऱ्या 1,4 लिंकेज पण बघितलं, कशापासून मिळतं आपण ते पण बघितलं की प्लांट टिश्यू पासून मिळतं, जॉईंट बाय 1,4 लिंकेज. त्याचा मॉलिक्युलर वेट पण बघितला आपण, मग त्याच्या सर्व प्रॉपर्टी बघितल्या. मग एक्झाम मध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतो प्रॉपर्टीज ऑफ सेल्युलोज किंवा नॉन स्टार्च पॉलिसॅकराइड. त्यामध्ये काय येतं, फर्स्ट सेल्युलोज येतं, देन नेक्स्ट इज ग्लायकोजेन. मग ग्लायकोजेन म्हणजे काय ते पण बघून घेऊ आपण. इट इज अ स्टोरेज पॉलिसॅकराइड फाउंड इन ॲनिमल टिश्यू, ऑल्सो नोन ॲज ॲनिमल स्टार्च. मीन्स हे काय केलं जातं, ते ग्लायकोजेन येते ॲनिमल स्टार्च पासून प्रोड्यूस केलं जातं किंवा मॅन्युफॅक्चर केलं जातं. फाउंड इन अ लिव्हर अँड मसल ऑफ ॲनिमल्स अँड ह्युमन बीइंग्स. मीन्स ज्या मसल्स असतात ॲनिमलच्या त्यामध्ये हे ग्लायकोजन हे काय असतं, प्रेझेंट असतं, विच इज ऑल्सो नथिंग बट अ टाइप ऑफ स्टार्च. देन इट हॅव स्ट्रक्चर लाईक amylopectin. It is used as a source of energy. It have a molecular weight between about up to this. It have a 5,000 to 10,000 glucose units. It is a non-reducing sugar. It is soluble in water and give red color with iodine. It consists of glucose molecule joined together by 1,4 linkage and alpha 1,4 linkage is branched through a alpha 1,6 linkage. मीन्स आपण आज टोटली काय बघितलं, स्टार्चचं प्रोडक्शन, स्टार्च कशा प्रकारे मॅन्युफॅक्चर होतं, कशा प्रकारे एक्स्ट्रॅक्ट केलं जातं, प्लांट पासून कोणतं स्टार्च मिळतं, किंवा कुठल्या स्टार्च मध्ये 1,4 लिंकेज असते, कुठल्या स्टार्च मध्ये आपण 1,6 लिंकेज, हे सर्व पॉइंट्स आपण बघितले. मग तुम्हाला स्टार्च इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो की राइट और ड्रॉ द फ्लो शीट डायग्राम और एक्सप्लेन द इंडस्ट्रियल प्रोडक्शन ऑफ स्टार्च बाय युजिंग फ्लो शीट डायग्राम, किंवा त्यानंतर डेक्स्ट्रिनचा रोल किंवा त्याचं मॅन्युफॅक्चरिंग तुम्हाला विचारलं जातं. मग तिथे तुम्हाला सर्व प्रॉपरली सांगता आलं पाहिजे. होप तुम्हाला झालेलं लेक्चर हे समजलं असेल. जर समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू so much.